नमस्कार, स्वागत आहे तुमचं फूड अँड आर्ट्स यूट्यूब चॅनेलवर। श्रावण महिना सुरू झाला आहे म्हणून मी आज बनवते नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाच्या वड्या। नारळी पौर्णिमेला कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करतात आणि त्या दिवशी घराघरात आवर्जून नारळाचे पदार्थ केले जातात। त्यातलेच एक पदार्थ मी बनवते आहे ते आहे नारळाच्या वड्या। त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर सबस्क्राइब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आता आपण बघूया आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते। हा मी एक नारळ खवून घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतली आहे। आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी दूध, खाण्याचा केशरी रंग आहे, मिल्क पावडर वापरणार आहे, साजूक तूप घेतलं आहे। गॅसवर मी पॅन तापत ठेवलाय। मी 2 चमचे साजूक तूप घालून घेते। यामध्येच मी हा ओल्या नारळाचा चव घालून घेते। आपल्याला हे नारळाचं चव जास्त परतून नाही घ्यायचंय। यामध्येच मी अर्धी वाटी साखर घालून घेते। मी अर्धी वाटी साखर वापरली आहे। जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता। आता यामध्ये मी अर्धी वाटी दूध घालून घेते। हे मंद आचेवर 15 मिनिटांसाठी परतून घ्या। या नारळाला जे पाणी सुटलेलं आहे ते आटलं पाहिजे। याच्यातलं सगळं पाणी सुकलेलं आहे। आपल्याला अजून 2 मिनिटं परतून घ्यायचंय। याप्रमाणे हा गोळा तयार झाला पाहिजे। आपलं सारण हे तयार आहे नारळाच्या वड्यांचं। आता हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये। हे थोडंसं मी सारण काढून ठेवलेलं आहे। यामध्ये मी केशरी रंग वापरते। ह्या नारळाच्या वडीवर मी केशरी रंगाची लेयर देणार आहे। आता हे सारण मी या वडीवर घालून घेते। आपल्या अशा 2 रंगांच्या वड्या तयार होणार आहेत। आता आपली 2 रंगांची नारळाची बर्फी तयार झालेली आहे। तिला आपण अर्ध्या तासासाठी फ्रीज मध्ये सेट करूया। आपली खोबऱ्याची वडी चांगली सेट झाली आहे। आता मी त्याच्या वड्या काढून घेते। अशा प्रकारे तुम्ही नारळाच्या वड्या बनवा आणि रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा घरीच साजरी करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राइब करा।